कालच्या लेक्चरमध्ये आपण प्रॉपर्टी मार्कच्या संदर्भात असणारे गुन्हे या संदर्भात चर्चा करत होतो. आणि मग ही चर्चा करत असताना आपण 478 पासून पुढच्या सेक्शनची या विषयाच्या अंतर्गत माहिती जी आहे ती घेत होतो. तर त्या अनुषंगाने 478 ते 485 पर्यंत काल आपण आलो होतो. 486 पासून पुढच्या सेक्शनची चर्चा याच्या लेक्चरमध्ये आपल्याला करायची आहे. आता हे प्रॉपर्टी मार्कच्या संदर्भात असणारे जे गुन्हे आहेत तर ते 486 पासून पुढे 489 ई पर्यंत म्हणजे 489 पर्यंत विचारात घ्यायचे आणि 489 ए टू ई हे चलनी नोटा ज्या आहेत किंवा बँक नोट्स ज्याला म्हटलं जातं त्याच्या संदर्भात असणारे गुन्हे म्हणजे अमेंडमेंटच्या माध्यमातून नंतर तो चॅप्टर त्या ठिकाणी इन्सर्ट करण्यात आला. तोही आपल्याला या ठिकाणी विचारात घ्यायचा आहे. तर सेक्शन 486 कशा संदर्भात बोलतं ते अगोदर जाणून घेऊया आणि मग पुढे असणाऱ्या ज्या तरतुदी आहे त्यांच्या संदर्भात चर्चा करूया. तर 486 चं जे काही शीर्षक आहे की सेलिंग गुड्स मार्क विथ ए काउंटरफेट प्रॉपर्टी मार्क, म्हणजे 486 असं म्हणतं की नकली स्वामित्व चिन्हाने ज्याच्यावर असतील असा माल जो आहे तो विकणं. म्हणजे एखादा माल जो आहे त्या मालावरती जे प्रॉपर्टी मार्क ज्याला आपण म्हणतो पण तो प्रॉपर्टी मार्क नकली आहे, म्हणजे नकली स्वामित्व चिन्ह नकली प्रॉपर्टी मार्क असणारा माल जो आहे तो विकणं हा 486च्या खाली गुन्हा मानला. मग तो सांगताना म्हटलं हू एव्हर सेल्स ऑर एक्सपोजेस ऑर हॅज इन पोजेशन फॉर सेल एनी गुड्स ऑर थिंग्स with a counterfeit property mark affixed to or impressed upon the same or to or upon any case, package or other receptacle in which such goods are contained shall unless he proves. आता या ठिकाणी पुन्हा खाली 3 गोष्टी वगैरे सांगितल्या. जो कोणी व्यक्ती अशा पद्धतीचं खोटं व्यापारी चिन्ह वगैरे ते वापरत असेल एखाद्या मालाच्या संदर्भात, मग ते वापरून तो माल विकत असेल, विकण्यासाठी ठेवत असेल, विकण्याचा प्रयत्न करत असेल आणि असं करत असताना त्याने खाली सांगितलेल्या एबीसी हे 3 सब क्लॉजेस सांगितले. त्या 3 सब क्लॉजेस मध्ये सांगितलेल्या गोष्टी जर त्याला प्रूव्ह करता येत नसतील तर याचा अर्थ असा की त्या व्यक्तीने जे आहे ते नकली स्वामित्व चिन्ह अंकित असलेला माल विकला असा त्याचा अर्थ जो आहे तो घेतला जाईल. आणि मग त्यासाठीची शिक्षा ही 486 मध्ये सांगितलेली आपल्याला बघायला मिळेल. मग त्याने तो जर समजा गुन्हेगार नाहीये हे जर त्याला सिद्ध करायचं असेल तर त्याने काय प्रूव्ह केलं पाहिजे? ते सब क्लॉज 3 मध्ये सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत, सब क्लॉज ए, बी आणि सी याच्यामध्ये सांगितलेल्या 3 गोष्टी त्याने प्रूव्ह कराव्या. जर त्या 3 गोष्टी त्याला प्रूव्ह करता आल्या नाही, तर याचा अर्थ त्याने हे नकली स्वामित्व चिन्ह लावून तो माल विकला असा त्याचा अर्थ होईल. मग तो निर्दोष आहे हे सिद्ध करण्यासाठी त्याने काय केलं पाहिजे? तर त्यासाठी सब क्लॉजेस मध्ये सांगितलेली पहिली गोष्ट बघा, सब क्लॉज ए, दॅट having taken all reasonable precautions against committing an offense against this section, he had at the time of the commission of the alleged offense no reason to suspect the genuineness of the mark. आता त्याने जर समजा त्या ठिकाणी हे सिद्ध केलं की त्याने रिझनेबल प्रिकॉशन्स वगैरे घेतल्या ज्या वेळेला हा गुन्हा घडला की नकली स्वामित्व चिन्ह वापरून माल विकला गेला असा गुन्हा ज्या वेळेला घडला तर त्यावेळेला जर समजा ह्या व्यक्तीने पूर्ण खबरदारी घेतली असेल की अशा पद्धतीचा गुन्हा घडू नये, या सेक्शनच्या विरोधातला गुन्हा घडू नये किंवा ज्या वेळेला तो गुन्हा घडतोय तशा पद्धतीचा आरोप केला जातो तर त्यावेळेस त्याला कुठल्याही पद्धतीचा त्याचे स्वामित्व चिन्ह आहे त्याच्याबद्दल कुठलाही संशय निर्माण झाला नाही, तो खरा आहे की खोटा आहे म्हणून. मग तो खराच आहे असं समजून जर तो वागला असेल तर याचा अर्थ त्याने तो गुन्हा केला नाही असा होईल. त्यानंतर सब क्लॉज बी मध्ये सांगितलं दॅट ऑन डिमांड मेड बाय और ऑन बिहाफ ऑफ द प्रॉसिक्युटर he gave all the information in his power with respect to the persons from whom he obtained such goods or things. जेव्हा याच्या संदर्भात विचारणा केली जाते तर त्या विचारणा केली जात असतात ज्या व्यक्तीकडून असा माल किंवा वस्तू मिळवल्या त्याच्याबद्दल फिर्यादीने जे आहे तर मागणी केल्यानंतर त्या संदर्भात सगळी जी माहिती आहे तर ती माहिती त्याने दिली पाहिजे. जर त्याने ही माहिती नाही दिली तर याचा अर्थ 486 खाली सांगितलेला गुन्हा त्याने केला आणि ही जर माहिती त्याने दिली तर याचा अर्थ तो रिझनेबल पद्धतीने वागला, म्हणजे गुन्हा करण्याचा त्याचा इरादा नव्हता तर तशा पद्धतीचा त्याचा मानस नव्हता असा त्याचा अर्थ घेतला जाईल. आणि सब क्लॉज सी मध्ये सांगितलं दॅट अदरवाईज ही हॅड ऍक्टेड इनोसंटली. तर सब क्लॉज सी च्या माध्यमातून म्हटला तो हे सगळं घडत असताना निरागसपणाने वागलेला, इनोसंट, निष्पाप
तो निरागस पद्धतीने वागलेला आहे. त्याचं कोणतंही इंटेन्शन या 486 खाली गुन्हा करण्याचं जे आहे ते नव्हतं. अशा 3 गोष्टी जर तो सिद्ध करू शकला, सब क्लॉज ए, बी आणि सी मध्ये सांगितलेल्या, एकतर त्याने रिझनेबल प्रिकॉशन घेतली असली पाहिजे, जेन्युइननेसच्या बद्दल त्याला कुठलीही शंका नसली पाहिजे. ज्या वेळेला फिर्यादीने या मालाच्या संदर्भात कुठून घेतला, कसा घेतला, काय घेतला, या संदर्भात विचारणी जर केली, तर ती सगळी माहिती त्याने दिली गेली पाहिजे. आणि तिसरं, तो जर निरागस पद्धतीने वागला असेल, तर 486 खाली त्याने गुन्हा केला असं म्हणता येणार नाही. पण त्या 3 सब क्लॉज मध्ये सांगितलेल्या गोष्टी जर त्या व्यक्तीने त्या ठिकाणी योग्य पद्धतीने पार पाडल्या नाही, तर याचा अर्थ असा होतो की 486 खाली ज्या पद्धतीने सांगितलं गेलं, की नकली स्वामित्व चिन्हाने अंकित असलेला माल विकणं, हा गुन्हा त्याने केला असा त्याचा अर्थ होईल. त्यासाठीची शिक्षा सांगताना म्हटलं, बी पनिश्ड विथ इम्प्रिझनमेंट ऑफ आयदर डिस्क्रिप्शन फॉर ए टर्म विच मे एक्सटेंड टू 1 year ऑर विथ फाईन ऑर विथ बोथ. अशा 486 खाली सांगितलेला गुन्हा करणारा जो काही व्यक्ती आहे, तर याला जी शिक्षा सांगितली तर ती 1 वर्षापर्यंतचा कारावास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा जी आहे ती होऊ शकते. म्हणजे 486 जे सांगत होतं, नकली स्वामित्व चिन्हाने अंकित असलेला माल विकणं. आता हे स्वामित्व चिन्ह म्हणजे याला आपण प्रॉपर्टी मार्क्स असं म्हणतो. हा प्रॉपर्टी मार्क्स म्हणजे जो ओरिजिनल नसणं किंवा जो ऑथेंटिकेट आहे तो नसणं आणि तो काउंटरफेट म्हणजे नकली स्वरूपाचा असणं. मग हा नकली स्वरूपाचं व्यापारी चिन्ह वगैरे लावून माल विकणं, म्हणजे त्या विकण्याच्या नकली लाच खरं समजून लोकांनी ते घ्यावं आणि त्यांची फसगत व्हावी, अशा इराद्याने जर कोणी तो विकत असेल, तर तो 486 खाली गुन्हेगार ठरतो. आणि त्याला अपवाद म्हणून ज्या काही गोष्टी विचारात घ्यायच्या, जर तो त्या ठिकाणी सिद्ध करू शकला, की त्याने हे घडत असताना एक रिझनेबल केअर प्रिकॉशन्स वगैरे घेतल्या होत्या. त्या व्यापारी चिन्हाच्या जेन्युइननेस संदर्भात त्याला त्यावेळेला कुठलीही शंका आली नाही. ज्यावेळेला विचारणा करण्यात आली, माल कुठून घेतला, कोणाकडून घेतला, कशा पद्धतीने घेतला, तर या संदर्भातली सगळी माहिती तो देतो. त्याच्यामध्ये कुठलीही टाळाटाळ करत नाही. आणि किंवा तो जर समजा इनोसंट पद्धतीने म्हणजे निरागस पद्धतीने जर वागला असेल, तर 486 खाली तो गुन्हेगार ठरणार नाही. पण या 3 क्लॉजेस मध्ये सांगितलेल्या गोष्टींच्या अंतर्गत जर त्याचं वर्तन बसत नसेल, तर 486 खालीच त्याने गुन्हा केलेला आहे असा त्याचा अर्थ होईल आणि त्याला 1 वर्षापर्यंतचा कारावास किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा जी आहे ती होऊ शकते. हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं. आता यानंतर 487 बघा. आता 487 मध्ये म्हटलं, मेकिंग ए फॉल्स मार्क अपॉन ए रिसेप्टॅकल कंटेनिंग गुड्स. आता 487 ने सांगितलं, की ज्याच्या आत माल आहे अशा कोणत्याही पात्रावर खोटं चिन्ह करणं. म्हणजे समजा एखादा बॉक्स आहे आणि त्या बॉक्समध्ये काही माल आहे समजा. आता तुम्ही बऱ्याच वेळेला ऑनलाईन खरेदी वगैरे करता. मग ते ऑनलाईन खरेदी करत असताना तुम्हाला ते बॉक्स वगैरे येतो आणि बॉक्सवरती जे काही वेस्टर्न असतं, म्हणजे कव्हर कुठल्यातरी कंपनीचं प्रोडक्टचं नाव वगैरे जे काही असतं. अ, मग त्या संदर्भामध्ये हा जर फॉल्स मार्क त्याच्यामध्ये लावला असेल आणि आतमधला माल जो आहे तो डुप्लिकेट जर असेल, तर तो 487 च्या अंतर्गत वगैरे गुन्हा ठरताना वगैरे बघायला मिळतो. म्हणून म्हटलं, मेकिंग ए फॉल्स मार्क अपॉन एनी रिसेप्टॅकल कंटेनिंग गुड्स. म्हणजे ज्याच्या आत माल आहे. रिसेप्टॅकल म्हणजे पात्र बरं का, एखादं म्हणजे भांडं ज्याला म्हणता येईल वगैरे किंवा कंटेनर ज्याला म्हणता येईल वगैरे असं. म्हणजे ज्याच्या आत माल आहे अशा कोणत्याही पात्रावर खोटं चिन्ह करणं, हा 487 ने गुन्हा मानला. मग तो गुन्हा मानताना काय म्हटलं त्याच्या संदर्भात बघा, हू एव्हर मेक्स एनी फॉल्स मार्क अपॉन एनी केस, पॅकेज or other receptacle containing goods in a manner reasonably calculated to cause any public servant or any other person to believe that such receptacle contains goods which it does not contain, or that it does not contain goods which it does contain, or that the goods contained in such receptacle are of a nature or quality different from the real nature or quality thereof, shall, unless he proves that he acted without intent to defraud, be punished with imprisonment of either description for a term which may extend to 3 years or with fine or with both. 487 च्या माध्यमातून हा जो काही गुन्हा सांगितला, की ज्या एखाद्या वस्तूच्या आतमध्ये, मग तो खोका असेल, त्याला वेस्टर्न आवेष्टन वगैरे लावलेलं असेल किंवा एखादं कुठलं पात्र असेल, मग अशा कोणत्याही पात्रामध्ये, खोक्यामध्ये किंवा आवेष्टन लावलेल्या गोष्टीमध्ये माल असेल आणि जो कोणी व्यक्ती अशा रीतीने ते खोटं चिन्ह करील, की जेणेकरून जो माल ज्या पात्रामध्ये नाही तो त्यात आहे, म्हणजे जो माल त्या पात्रामध्ये किंवा त्या खोक्यामध्ये नाही तो त्या ठिकाणी आहे, असं भासवण्याचा तो प्रयत्न असू शकेल. किंवा
जो माल त्या खोक्यामध्ये किंवा त्या भांड्यामध्ये आहे तो त्यात नाही, म्हणजे जो नाही तो आहे किंवा जो आहे तो नाही असं भासवण्याचा जर तो प्रयत्न करत असेल, किंवा अशा पात्रातील माल त्याचे खरे स्वरूप किंवा त्याची जी काही क्वालिटी आहे याहून वेगळ्या स्वरूपाचा किंवा वेगळ्या प्रतीचा आहे, असा कोणत्याही लोकसेवकाचा किंवा अन्य कोणत्याही व्यक्तीचा समज व्हावा, अशा पद्धतीची जर ती तजवीज करत असेल, तर त्याने लुबाडणूक करण्याच्या उद्देशाने आपण तसं वागलो नव्हतो हे जर त्याने साबित केलं नाही. आता हे सगळ्या ज्या काही गोष्टी म्हणजे त्या ठिकाणी माल आहे तर तो नाहीये, किंवा तो जर माल नाहीये तर तो आहे, आणि त्याच्या माध्यमातून त्याची क्वालिटी, त्याची क्वांटिटी, त्याचा दर्जा त्याच्यामध्ये सुद्धा फरक असू शकतो, आणि तो असताना सुद्धा तो खरा आहे किंवा तो तशाच पद्धतीचा आहे, असं एखाद्या लोकसेवकाला म्हणजे एखाद्या पब्लिक सर्वंटला किंवा एखाद्या इंडिव्हिज्युअल व्यक्तीला तसं भासवण्याचा जर त्याचा उद्देश असेल, म्हणजे तसं करण्याचा प्रयत्न करत असेल, पण असं करत असताना लुबाडणूक करणं हा त्याचा उद्देश नाहीये, असं जर तो साबित करू शकला, तर या सेक्शन खाली तो गुन्हेगार ठरणार नाही. पण लुबाडणूक करण्याचा उद्देश नव्हता हे जर त्याला सिद्ध करता आलं नाही, तर याचा अर्थ असा की त्याने या पद्धतीचं खोटं चिन्ह वापरून त्या खोक्यामध्ये, त्या पात्रामध्ये किंवा त्या कंटेनरमध्ये माल आहे, माल असताना तो नाहीये असं भासवलं, किंवा माल नसताना तो आहे असं भासवलं, किंवा त्याच्या दर्जामध्ये, क्वालिटीमध्ये, कंटेंटमध्ये, क्वांटिटीमध्ये फरक असताना तो नाहीये असं दाखवण्याचा जर प्रयत्न केला, मग तो लोकसेवकाला किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्तीला, तर त्याचा इरादा हा 487 खाली खोटं चिन्ह वापरण्याचा आहे असा त्याचा अर्थ होईल, आणि या कृत्यासाठी त्याला 3 वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा होऊ शकते, किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा जी आहे ती होईल. हे 487च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. आता यानंतर पुढे 488 बघा, पनिशमेंट फॉर मेकिंग यूज ऑफ एनी सच फॉल्स मार्क. आता 488 ने काय सांगितलं, अशा कोणत्याही खोट्या चिन्हाचा उपयोग करण्याबद्दलची शिक्षा सांगितली 488 मध्ये. मग त्या अनुषंगाने 488 असं म्हणतं, हू एव्हर मेक्स यूज ऑफ एनी सच फॉल्स मार्क in any manner prohibited by the last foregoing section shall, unless he proves that he acted without intent to defraud, be punished as if he had committed an offense against that section. आता 488 असं म्हणतं की याच्या अगोदरचं जे काही सेक्शन आहे त्याने प्रतिबंधित केलेला किंवा मना केलेला असा कोणत्याही खोट्या चिन्हाचा कोणत्याही रीतीने जो कोणी व्यक्ती उपयोग करील, आणि लुबाडणूक करण्याच्या उद्देशाने आपण तसं वागलो नव्हतो असं जर त्याने साबित केलं नाही किंवा ते सिद्ध केलं नाही, तर त्याने ह्या सेक्शन 487 विरुद्धच गुन्हा केला, असा त्याप्रमाणे त्याला शिक्षा होईल. हे 488च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. म्हणजे असा कोणत्याही खोट्या चिन्हाचा उपयोग करण्याबद्दलची शिक्षा, म्हणजे 487 आणि 88 जे आहे हे एकत्र विचारात घेणं गरजेचं आहे. हे दोन्ही सेक्शनच्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. म्हणजे त्या व्यक्तीने अशा खोट्या चिन्हांचा वापर जर केला, तर त्याने त्याच्यातून जर वाचायचं असेल किंवा स्वतःला सुरक्षित ठेवायचं असेल, तर त्याने ते सिद्ध करणं गरजेचं आहे की या अंतर्गत कोणाची लुबाडणूक किंवा फसवणूक करणं हा त्याचा उद्देश नव्हता. ह्या ज्या काही बाबी आहेत त्या नकळत निरागसपणे त्याच्या पाठीमागे घडलेल्या आहेत, हे जर त्याला सिद्ध करता आलं तर त्याचा बचाव या ठिकाणी जो आहे तो होऊ शकतो. नाहीतर मग 487 आणि 488 या दोन्ही सेक्शनच्या अंतर्गत ज्या पद्धतीने शिक्षेचं वर्णन केलं गेलं त्या अनुषंगाने शिक्षा त्या व्यक्तीला जी आहे ती लागू शकते. आता ह्या चॅप्टर मधला चॅप्टर 18 जो आपण विचारात घेत होतो ना, की डॉक्युमेंट्स अँड ऑफेन्सेस रिलेटिंग टू डॉक्युमेंट्स अँड याच्या प्रॉपर्टी मार्क्स याच्या संदर्भातलं, तर ह्या चॅप्टर मधलं हे शेवटचं सेक्शन 489, टेम्परिंग विथ प्रॉपर्टी मार्क विथ इंटेंट टू कॉज इंजुरी, म्हणजेच नुकसान पोहोचवण्याच्या उद्देशाने स्वामित्व चिन्हामध्ये हेराफेरी करणं किंवा फेरफार वगैरे जो आहे तो गैरफेर करणं हा 489 मध्ये गुन्हा मानला. तो कशा पद्धतीचा ते सांगताना म्हटलं, whoever removes, destroys, defaces or adds to any property mark, intending or knowing it to be likely that he may thereby cause injury to any person, shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 1 year, or with fine, or with both.
आता 489 असं म्हणतं, जो कोणी व्यक्ती हे व्यापारी चिन्ह म्हणजे आपलं प्रॉपर्टी चिन्ह म्हणजे स्वामित्व चिन्ह काढून टाकणं, नष्ट करणं, ते डिफेस करणं म्हणजे विद्रूप करणं, किंवा त्यात ऍड करणं म्हणजे भर घातली, की त्याच्या योगे कोणत्याही व्यक्तीला जे आहे ती हानी पोहोचवावी, असा त्याचा उद्देश असेल, किंवा तसं होण्यास आपण कारण होऊ याची सुद्धा शक्यता असेल, किंवा याची त्याला जर जाणीव असेल, तर असं करणारा व्यक्ती हा 489 खाली गुन्हेगार ठरतो आणि त्याला 1 वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही होऊ शकते. हे 489च्या माध्यमातून लक्षात घ्यायचे. तर हे फॉर्जरी म्हणजेच डॉक्युमेंट्स आणि प्रॉपर्टी मार्क्स याच्या संदर्भातले गुन्हे चॅप्टर 18च्या अंतर्गत आपण 463 पासून तर 489 पर्यंत विचारात घेतले. 463 ते 477 डॉक्युमेंटच्या संदर्भात असणारे गुन्हे होते आणि 478 पासून तर 489 हे प्रॉपर्टी मार्कच्या संदर्भात असणारे गुन्हे म्हणून आपण लक्षात घेतले. ह्याच चॅप्टर 18ला अमेंडमेंट करून पुढचा एक सब चॅप्टर जो आहे तो ऍड करण्यात आला आणि मग हा जो काही पुढचा सब चॅप्टर आहे तर तो ऑफ करन्सी नोट्स अँड बँक नोट्स म्हणजे चलनी नोटा व बँक नोटा याविषयी असणारे अपराध हे 489ला 5 कॅपिटल अल्फाबेट्स 489 A B C D आणि E ऍड केले गेले. त्याच्या माध्यमातून चलनी नोटा आणि बँक नोटा याविषयीचे असणारे कोणते अपराध असू शकतात त्यांचं वर्णन करून त्यासाठीची शिक्षा हे आयपीसीच्या या तरतुदींना जोडण्यात आलेली जी आहे ती बघायला मिळते. मग आता काय हे सेक्शन सांगतात चलनी नोटांच्या संदर्भात? या अगोदर आपण चलनी नाणे जे आहेत त्यांच्या संदर्भात असणारे गुन्हे मग त्या टाकसाळीच्या माध्यमातून निर्माण केल्या गेलेल्या गोष्टी असतील किंवा टाकसाळीच्या संदर्भात केले गेलेले जे काही गुन्हे असतील त्यांची चर्चा त्या अगोदरच्या काही चॅप्टरच्या तरतुदींमध्ये आपण विचारात घेतल्या होत्या. आता हे स्पेसिफिकली चलनी नोटांच्या संदर्भात किंवा बँक नोट्स ज्याला आपण म्हणतो त्याच्या संदर्भात असणारे गुन्हे म्हणून या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहेत. तर बघा 489A काय म्हणतोय तो, काउंटरफेटिंग करन्सी नोट्स और बँक नोट्स. चलनी नोटा किंवा बँक नोटा नकली तयार करणं, काउंटरफेटिंग. चलनी नोटा किंवा बँक नोटा ज्या आहेत त्या नकली तयार करणं हा 489 याने गुन्हा मानला. कशा पद्धतीने बघा, whoever counterfeits or knowingly performs any part of the process of counterfeiting any currency note or bank note shall be punished with imprisonment for life or with imprisonment of either description for a term which may extend to 10 years and shall also be liable to fine. 489 असं म्हणतो, जो कोणी कोणतीही चलनी नोट किंवा बँक नोट नकली तयार करेल किंवा ती नकली तयार करण्याच्या प्रक्रियेपैकी कोणताही भाग पार पाडील अशा व्यक्तीला एकतर आजन्म कारावासाची किंवा 10 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीची जी आहे ती कोणतीही शिक्षा होऊ शकते आणि द्रव्यदंड जो आहे तो द्रव्यदंड सुद्धा त्या व्यक्तीला होईल. हे 489A च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. म्हणजे नकली नोटा तयार करणं किंवा बँक नोटा तयार करणं जे आहे हा 489 ने गुन्हा मानला. आता याच्या संदर्भामध्ये तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलं, कारण बँक नोट म्हणजे नेमकं काय हाही प्रश्न पडू शकतो. मग बँक नोट म्हणजे ज्याला आपण व्हॅल्युएबल सिक्युरिटीच्या अनुषंगाने बँक जो काही दस्तऐवज वगैरे तयार करतो आणि ज्याला व्हॅल्युएबल सिक्युरिटी म्हणून विचारात घेतलं जातं अशा स्वरूपाचं अधिकारपत्र वगैरे जे आहे तर त्याला बँक नोट या अनुषंगाने विचारात घेता येईल. त्या संदर्भातलं एक्सप्लेनेशन बघा. फॉर द पर्पजेस ऑफ दिस सेक्शन अँड ऑफ सेक्शन्स 489B, C, D, E, the expression bank note means a promissory note or engagement for the payment of money to bearer on demand issued by any person carrying on the business of banking in any part of the world or issued by or under the authority of any state or sovereign power and intended to be used as equivalent to or as a substitute for money. आता बँक नोट म्हणजे हे जे काही हा जो चॅप्टर आहे जो 489 A पासून ई पर्यंत वगैरेचा जो आहे, मग 489B पासून तर ई पर्यंत ज्या ज्या वेळेला बँक नोट अशा पद्धतीचा संदर्भ येईल तर त्या बँक नोटचा अर्थ हा वचन चिठ्ठी ज्याला आपण प्रॉमिसरी नोट असं म्हणतो किंवा जी गोष्ट एंगेजमेंट फॉर द पेमेंट ऑफ मनी टू बिअरर जो कोणी तो धारण करणारा आहे त्याला त्या ठिकाणी ते पैसा म्हणून वगैरे जे वापरता येऊ शकते किंवा व्यवसाय करणाऱ्या बँकेने ती बहाल केलेली वगैरे जी आहे ती असू शकते ऑन डिमांड टू बेअरर वगैरे जे म्हटलं गेलं
आणि मग जगातल्या कोणत्याही भागामध्ये जगातल्या कोणत्याही भागामध्ये जिचा पैसा म्हणून वापर केला जाऊ शकतो अशा पद्धतीचं अधिकारपत्र वगैरे इश्यूड बाय ऑर अंडर द अथॉरिटी ऑफ एनी स्टेट ऑर सॉव्हरेन पॉवर. मग ती जगातल्या कोणत्याही स्टेट, कोणत्याही राष्ट्राने असेल किंवा कुठल्याही अथॉरिटीने ती इश्यू केलेली असेल अँड इंटेंडेड टू बी यूज ॲज इक्विव्हॅलंट टू ऑर ॲज ए सबस्टिट्यूट फॉर मनी. मग अशा पद्धतीची नोट एकतर ती पैशाची समांतर किंवा पैशाला पर्याय म्हणून जर ती वापरली जात असेल तर अशा कोणत्याही गोष्टीला हे बँक नोट म्हणून विचारात घेतलं जाईल. म्हणजे ज्या पद्धतीने आपण चलनी नोटा म्हणतो, प्रत्यक्षात ती चलनी नोट जरी नसली पण ती इक्विव्हॅलंट टू चलनी नोट जी आहे ती वापरली जाते. अशा पद्धतीचं असणारं जो काही दस्तावेज आहे तर ह्या दस्तावेजाला बँक नोट म्हणून विचारात घेतलं जाईल. तर ते वचनपत्र असू शकतं, प्रॉमिसरी नोट म्हटलं किंवा त्याला अभिसंकेत पत्र वगैरे जे आहे असं पण त्या अनुषंगाने म्हटलं जातं की ज्याच्या माध्यमातून जो कोणी धारण करतो. आता मी याच्या अगोदरही तुम्हाला बोललो होतो की तुम्ही नोटावरती जर वाचलं तर त्या ठिकाणी गव्हर्नर वचन देत असतो, मैं धारक को जे जे काही पैशाची रक्कम असेल अदा करणे का वचन देता हूं, असा त्याचा अर्थ होतो. धारक म्हणजे कोण? जी नोट जो व्यक्ती धारण करतो तर याचा अर्थ असा की ती नोट त्याला वापरण्याचा किंवा तो त्याचा मालक आहे आणि ती धारण करण्याचा त्याला अधिकार आहे असा त्याचा अर्थ होत असतो. म्हणजे आपला रिझर्व्ह बँकेचा जो काही गव्हर्नर असतो त्याचं त्याच्यावरती ते वचन असतं. मैं धारक को ती रक्कम जी आहे तर ती अदा करणे का वचन देता हूं असं त्यावरती उल्लेख केलेला असतो. म्हणून हा बिअरर जो आहे, बिअरर म्हणजे धारण करणारा, त्या धारण करणाऱ्याला तो अधिकार असतो. तसं बँक नोटच्या संदर्भात म्हटलं गेलं, जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये जिला इक्विव्हॅलंट टू मनी किंवा सबस्टिट्यूट टू मनी म्हणून जे काही वापरलं जात असेल अशा पद्धतीचं कोणतंही प्राधिकार पत्र त्याच्या संदर्भात जर कोणी ते नकली तयार करणं किंवा ते नकली म्हणून नकली असताना खरं म्हणून वापरणं असे जर गुन्हे करत असेल तर 489च्या अंतर्गत सांगितले गेलेले जे काही सबक्लॉजेस आहेत त्याच्या माध्यमातून तो गुन्हा ठरेल, हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं. आता 489 बी बघा, युजिंग या जेन्युइन फॉर्ज और काउंटरफेट करन्सी नोट्स और बँक नोट्स. आता 489 बी ने सांगितलं बनावट किंवा नकली चलनी नोटा किंवा बँक नोटा खऱ्या म्हणून वापरणं गुन्हा आहे. कशा पद्धतीचा? whoever sells to or buys or receives from any other person or otherwise traffics in or uses as genuine any forged or counterfeit currency note or bank note, knowing or having reason to believe that same to be forged or counterfeit, shall be punished with imprisonment for life or with imprisonment of either description for a term which may extend to 10 years and shall also be liable to fine. 489 बी तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीचा दस्तऐवज जो आहे तर तो बाळगणं किंवा तो वापरणं बनावट स्वरूपाचा हा 489 ब अंतर्गत गुन्हा सांगितला. मग तो सांगताना म्हटलं जो कोणी कोणतीही बनावट किंवा नकली चलनी नोट किंवा बँक नोट ती बनावट किंवा नकली असल्याचं माहीत असून किंवा तसं समजण्यास कारण असून ती खरी म्हणून अन्य कोणत्याही व्यक्तीला जर तो विकत असेल किंवा तिच्याकडून ती खरेदी करत असेल किंवा ती घेईल किंवा अन्यथा तिचा अपव्यापार किंवा उपयोग करेल तर असा गुन्हा करणारा व्यक्ती 489 ब खाली आजन्म कारावासाच्या शिक्षेला पात्र असेल किंवा 10 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीची शिक्षा. एकतर 10 वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते त्याला किंवा आजन्म कारावासाची शिक्षा होऊ शकते आणि तो द्रव्यदंडास सुद्धा पात्र राहील. हे 489 बी माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर 489 सी आहे. 489 सी च्या माध्यमातून म्हटलं गेलं पोजेशन ऑफ फॉर्ज और काउंटरफेट करन्सी नोट्स और बँक नोट्स. 489 सी काय म्हणतं की पोजेशन ऑफ फॉर्ज और काउंटरफेट करन्सी नोट्स और बँक नोट्स. आता हे पोजेशन म्हणजे जवळ बाळगणं. चलनी नोटा वगैरे ज्या आहेत म्हणजे बनावट किंवा नकली चलनी नोटा किंवा बँक नोटा ज्या आहेत त्या स्वतःजवळ बाळगणं म्हणजे कब्जात ठेवणं, बाळगणं हा सुद्धा 489 कने गुन्हा मानला. मग त्या संदर्भात म्हणजे 489 सी काय म्हणतो त्या संदर्भात, हू एव्हर हॅज इन हिज पोजेशन एनी फॉर्ज और काउंटरफेट करन्सी नोट और बँक नोट, knowing or having reason to believe the same to be forged or counterfeit and intending to use the same as genuine or that it may be used as genuine shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 7 years or with fine or with both. आता 489 सी च्या माध्यमातून जे सांगितलं गेलं की बनावट किंवा
नकली चलनी नोटा किंवा बँक नोट ज्या आहेत त्या कब्जामध्ये बाळगणं. मग जो कोणताही बनावट किंवा नकली चलनी नोट किंवा बँक नोट ती बनावट किंवा नकली असल्याचं माहीत असून किंवा तसं समजण्यास कारण असून ती खरी म्हणून वापरावी किंवा ती खरी म्हणून वापरली जावी या उद्देशाने जर तो स्वतःजवळ ती बाळगत असेल किंवा स्वतःच्या कब्जात ठेवत असेल तर तो 489C अंतर्गत गुन्हा ठरतो. आणि अशी ती चलनी नोट किंवा बँक नोट नकली स्वतःजवळ बाळगणं या गुन्ह्यासाठी त्याला 7 वर्षापर्यंत मुदतीची शिक्षा जी आहे ती होऊ शकते. किंवा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा या त्या व्यक्तीला होतील हे 489C च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. यानंतर 489D बघा, मेकिंग और पजेसिंग इंस्ट्रुमेंट्स और मटेरियल्स फॉर फॉर्जिंग और काउंटरफेटिंग करन्सी नोट्स और बँक नोट्स. आता 489D च्या माध्यमातून म्हटलं चलनी नोटा किंवा बँक नोटा बनावट किंवा नकली तयार करण्यासाठी जी काही साधनं लागतात किंवा जी काही सामुग्री लागते ती बनवणं किंवा ती कब्जामध्ये बाळगणं. आता नकली चलनी नोटा तयार करण्यासाठी किंवा नकली बँक नोट ज्या आहेत त्या तयार करण्यासाठी लागणारी जी काही साधन सामुग्री आहे किंवा ती साधनं आहेत ती साधनं बनवणं किंवा अशी बनवलेली साधनं स्वतःजवळ बाळगणं. बनवणं आणि बाळगणं ह्या दोन्ही गोष्टी 489D ने गुन्हा मानला. आणि मग तो कशा पद्धतीचा गुन्हा आहे बघा. हू एव्हर मेक्स, बघा आता हे शब्दप्रयोग जो आहे तो नीट समजून घेत चला. हू एव्हर मेक्स म्हणजे जो कोणी ते बनवतो ऑर परफॉर्म्स एनी पार्ट ऑफ द प्रोसेस ऑफ मेकिंग किंवा त्या बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये जर जो कोणी सहभाग घेत असेल ऑर बायज ऑर सेल्स अशा पद्धतीचं म्हणजे ते विकत घेतोय किंवा ते विकतो ऑर डिस्पोज ऑफ किंवा त्याची विल्हेवाट लावतो ऑर हॅज इन हिज पजेशन किंवा स्वतःच्या कब्जामध्ये ठेवतो बाळगतो एनी मशिनरी instrument or material for the purpose of being used or knowing or having reason to believe that it is intended to be used for forging or counterfeiting any currency note or bank note shall be punished with imprisonment for life or with imprisonment of either description for a term which may extend to 10 years and shall also be liable to fine. जो कोणी व्यक्ती अशा पद्धतीचं नकली नोटा किंवा बँक नोटा तयार करण्यासाठी लागणारी साधन सामुग्री किंवा मटेरियल जर तो ते बनवत असेल त्या बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये तो काही भाग घेत असेल अशी साधन सामुग्री तो विकत असेल किंवा विकत घेत असेल किंवा त्याची विल्हेवाट लावत असेल किंवा स्वतःच्या कब्जामध्ये जर तो बाळगत असेल तर की त्याला ते माहित आहे की अशा पद्धतीचं हे साधन सामुग्री हे काउंटर फेटिंग म्हणजे नकली चलनी नोटा बनवणं किंवा बँक नोटा वगैरे ज्या नकली पद्धतीने तयार करणं यासाठी वापरली जाणार आहे. तर त्याने अशा पद्धतीचं ते बनवणं त्याच्या बनवण्याच्या प्रक्रियेत भाग घेणं त्या विकणं विकत घेणं त्याची विल्हेवाट लावणं स्वतःजवळ बाळगणं हे सगळं कृत्य 489D च्या अंतर्गत गुन्हा मानलं आणि त्यासाठीची जी शिक्षा सांगितली ती आजन्म कारावासाची शिक्षा किंवा त्याला जी शिक्षा होईल तर ती 10 वर्षापर्यंतच्या कारावासाची असू शकते आणि द्रव्यदंड अशा स्वरूपाची शिक्षा ही 489D च्या अंतर्गत त्या व्यक्तीला होईल. हे या सेक्शनच्या अंतर्गत समजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर या सब चॅप्टर मधला शेवटचा सेक्शन 489E की जो करन्सी आणि बँक नोटच्या संदर्भात आपण विचारात घेतो. 489E मेकिंग और युजिंग डॉक्युमेंट्स रिसेम्बलिंग करन्सी नोट्स और बँक नोट्स. आता 489E काय म्हणतो, मेकिंग और युजिंग डॉक्युमेंट्स रिसेम्बलिंग करन्सी नोट्स और बँक नोट्स. चलनी नोटा किंवा बँक नोटा यासारखं दिसणारं दस्तऐवज बनवणं किंवा वापरणं. म्हणजे चलनी नोटा किंवा बँक नोटा यासारखं दिसणारं असणारं भासणारं दस्तऐवज जे काय आहे ते बनवणं किंवा वापरणं 489E ने गुन्हा मानला. तर त्याच्या अंतर्गत पुन्हा 3 सबसेक्शन असलेले आपल्याला बघायला मिळतात. सबसेक्शन 1 बघा, हू एव्हर मेक्स और कॉजेस टू बी मेड or uses for any purpose whatsoever or delivers to any person any document purporting to be or in any way resembling or so nearly resembling as to be calculated to deceive any currency note or bank note shall be punished with fine which may extend to 100 rupees. आता पहिल्या सबसेक्शन 1 च्या माध्यमातून म्हटलं, जो दस्तऐवज म्हणजेच एखादी चलनी नोट असेल किंवा एखादी बँक नोट असेल ते बँक नोट चलनी नोट असल्याचं किंवा बँक नोट असल्याचं दिसतं किंवा कोणत्याही प्रकारे तिच्यासारखा तो दिसतो
किंवा चलनी नोट किंवा बँक नोट म्हणून फसगत होऊ शकण्या इतपत जवळजवळ तसाच दिसतो असा कोणताही दस्तऐवज जो कोणी व्यक्ती बनविल किंवा बनवून घेईल किंवा कोणत्याही प्रयोजनासाठी तो वापरील किंवा कोणत्याही व्यक्तीकडे तो जर सुपूर्द करील तर त्याला 100 रुपयापर्यंत द्रव्यदंडाची शिक्षा जी आहे ती होऊ शकते. हे सबसेक्शन 1 च्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचं सबसेक्शन बघा 2. इफ एनी पर्सन whose name appears on a document the making of which is an offense under subsection 1 refuses without lawful excuse to disclose to a police officer on being so required the name and address of the person by whom it was printed or otherwise made, he shall be punished with fine which may extend to 200 rupees. आता सबसेक्शन 2 च्या माध्यमातून सांगितलं असा दस्तावेज बनवणं हे सबसेक्शन 1 नुसार गुन्हा आहे किंवा अपराध आहे. आणि मग त्यावर जिचे नाव दिसतं अशा कोणत्याही व्यक्तीने जर पोलीस अधिकाऱ्याकडून त्या व्यक्तीला जर विचारणा झाली असता म्हणजे कोणत्या व्यक्तीने तो छापला किंवा अन्यथा कोणत्या व्यक्तीने तो बनवला त्याचं नाव आणि पत्ता त्या पोलीस अधिकाऱ्याला उघड करण्यास जर तो नकार देत असेल आणि असा नकार देण्याला जर त्याच्याकडे रिझनेबल कारण नसेल की त्याने ते नाव डिस्क्लोज करू नये, डिस्क्लोज करायला जर समजा कायद्याने त्याला संरक्षित केलं असेल तर अशा वेळी त्याने नाही केलं तर चालू शकतं. पण कायद्याने संरक्षण दिलेलं नसताना जर तो असं नाव आणि पत्ता जर सांगायला त्या ठिकाणी टाळाटाळ करत असेल किंवा तो नाव आणि पत्ता जर सांगत नसेल तर अशा व्यक्तीला हे 200 रुपयापर्यंतचा द्रव्यदंड जो आहे तो होऊ शकतो. हे सबसेक्शन 2 च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. नंतर सबसेक्शन 3 where the name of any person appears on any document in respect of which any person is charged with an offense under subsection 1 or on any other document used or distributed in connection with that document, it may, until the contrary is proved, be presumed that person caused the document to be made. आता सबसेक्शन 3 च्या माध्यमातून म्हटलं ज्या कोणत्याही दस्तावेजाबाबत सबसेक्शन 1 खाली कोणत्याही व्यक्तीवर अपराधाचा दोषारोप केलेला असेल त्यावर किंवा त्या दस्तावेजाच्या संबंधात वापरण्यात अगर देण्यात आलेल्या कोणत्याही दस्तावेजावर एखाद्या व्यक्तीचे नाव जर ते दिसून येईल तेव्हा त्या व्यक्तीने तो दस्तावेज बनवून घेतला असं जोपर्यंत त्या व्यक्तीच्या विरोधात साबित होईपर्यंत जे आहे तर ते गृहीत धरलं जाईल. म्हणजे त्याच व्यक्तीने तो दस्तावेज बनवून घेतला असं त्या ठिकाणी त्याचा अर्थ घेतला जाईल. मग तसा अर्थ घेऊ नये असं जर त्याला वाटत असेल तर त्याने ते सिद्ध करावं की तशा स्वरूपाचा अपराध त्याने केलेला नाहीये. तर अशा पद्धतीने चॅप्टर 18च्या अंतर्गत जे आपण डॉक्युमेंटच्या संदर्भात आणि चलनी किंवा व्यापारी चिन्ह मालमत्ता चिन्हांच्या संदर्भातले गुन्हे त्या ठिकाणी विचारात घेतले. 463 पासून 489 पर्यंतचा भाग हा त्या अनुषंगाने आपल्याला लक्षात घ्यायचा होता. त्यामध्ये डॉक्युमेंटच्या संदर्भातले अपराध 463 ते 477 पर्यंत आपण लक्षात घेतले आणि पुढे प्रॉपर्टी चिन्हांच्या संदर्भात 478 तर 489 आणि मग ह्याच चॅप्टरला पुन्हा सब चॅप्टर जो आहे तो अमेंडमेंटच्या माध्यमातून ऍड करण्यात आला. तो चलनी नोटा आणि बँक नोटांच्या संदर्भातला 489 ए टू ई अशा पद्धतीचा तो भाग जो आहे तो आपण बघितला. आता यानंतर आयपीसीच्या अंतर्गतला पुढचा जो काही चॅप्टर आहे चॅप्टर 19 हा एक साधारणतः 3 सेक्शनचा असणारा चॅप्टर 19 ऑफ द क्रिमिनल ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट्स ऑफ सर्व्हिस हे त्याचं शीर्षक आहे. ऑफ द क्रिमिनल ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट्स ऑफ सर्व्हिस म्हणजेच सेवा करारांच्या फौजदारी पात्र भंगाविषयी. सेवा करार म्हणजे कोणीतरी व्यक्ती कोणाच्या तरी प्रती सर्व्हिस देणं लागतो, सेवा देणं लागतो, त्या संदर्भातला करार हा त्यांच्यामध्ये असतो आणि त्या कराराचा जर भंग केला तर तो या चॅप्टर 19च्या अंतर्गत सेवा करारांच्या फौजदारी पात्र भंगाविषयी म्हणून विचारात घेतला जातो. या चॅप्टरमध्ये फक्त 3 सेक्शन असलेले आपल्याला बघायला मिळतात. आता हे 3 सेक्शन जे आहेत तर ह्या 3 सेक्शन च्या अंतर्गत काही सेक्शन हे त्याच्यामध्ये रिपील केल्यासारखे जे आहेत ते दिसून येतात कारण त्यासाठी स्पेशल कायदे अस्तित्वात आलेले जे आहेत ते बघायला मिळतात म्हणून त्या तरतुदी त्या ठिकाणी रिपील झालेल्या दिसून येतील. मग सेक्शन 490 ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट ऑफ सर्व्हिस ड्युरिंग व्होयाज ऑर जर्नी.
आता हा 490च्या अंतर्गत सांगितलेला जो काही गुन्हा होता की जलप्रवास किंवा प्रवासात असताना केलेल्या सेवा कराराचा म्हणजे कर्मचाऱ्यांचा भंग जो आहे तर तो भंग सांगण्यात आला होता. म्हणजे कधी जलप्रवास म्हणजे जहाजातून जो आहे किंवा दुसरा प्रवास जो आहे त्या प्रवासामध्ये सेवा देण्याच्या संदर्भात मग सेवा कोणी द्यायची? त्या जहाजावाल्यामधले जे काही कर्मचारी आहेत त्यांनी सेवा द्यायची किंवा प्रवास ज्याच्यामध्ये केला जातो ज्या वाहनामध्ये ज्या वाहनामध्ये जो काही कर्मचारी वर्ग आहे ते त्यांनी प्रवाशांना ती सेवा देणं गरजेचं असतं. मग त्याचा जर समजा त्या ठिकाणी त्या सेवा देण्याचा जर भंग केला तर तो गुन्हा ठरत होता तो 490 खाली. आता हे 490 सेक्शन जे आहेत रिपील्ड बाय द वर्क्समन ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट रिपिलिंग ऍक्ट 1925. 1925 ची जी काही एक कायदा आला वर्क्समन ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट रिपिलिंग ऍक्ट हा कायदा अस्तित्वात आला आणि त्याच्या माध्यमातून 490 सेक्शन जे आहे ते रिपील केलेलं बघायला मिळतं. म्हणजे त्या संदर्भातली तरतूद ही 1925च्या कायद्यामध्ये स्पेशल केलेली दिसून येते. त्यानंतर 491 बघा, ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट टू अटेंड ऑन अँड सप्लाय वॉन्ट्स ऑफ हेल्पलेस पर्सन. आता 491च्या माध्यमातून काय सांगितलं गेलं? असहाय्य व्यक्तीची देखभाल करणं आणि तिच्या गरजा पुरवणं याबाबतच्या कराराचा भंग. ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट टू अटेंड ऑन अँड सप्लाय वॉन्ट्स ऑफ हेल्पलेस पर्सन. वॉन्ट्स ऑफ हेल्पलेस, वॉन्ट्स अर्थ या ठिकाणी गरजा. मग कोणाच्या? हेल्पलेस पर्सन म्हणजे जो असहाय्य व्यक्ती आहे. म्हणजे असहाय्य व्यक्तीची देखभाल करणं किंवा तिच्या गरजा पूर्ण करणं याबाबतचा जो काही करार असतो त्या कराराचा भंग हा 491च्या अंतर्गत गुन्हा मानला. तो सांगताना म्हटलं, हू एव्हर being bound by a lawful contract to attend on or to supply the wants of any person who, by reason of youth or of unsoundness of mind or of a disease or bodily weakness, is helpless or incapable of providing for his own safety or of supplying his own wants, voluntarily omits so to do, shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 3 months or with fine which may extend to 200 rupees or with both. 491च्या माध्यमातून सांगितलं की अल्पवय असेल किंवा मनोविकलता असेल त्यामुळे किंवा एखादा रोग किंवा शारीरिक दुबळेपणा यामुळे जी कोणतीही व्यक्ती ही असहाय्य झालेली असेल, हेल्पलेस असहाय्य झालेली असेल किंवा तिच्या स्वतःच्या सुरक्षिततेची तजवीज करण्यास किंवा तिच्या स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यास ती व्यक्ती जर असमर्थ असेल आणि त्या व्यक्तीची देखभाल करण्यास किंवा तिच्या गरजा पुरवण्यास कायद्याच्या माध्यमातून जो कोणी व्यक्ती बांधला गेलेला असेल आणि असा बांधला गेलेला व्यक्ती तसं करण्याचं जर तो इच्छापूर्वक टाळत असेल म्हणजे कायद्याने अशा असहाय्य व्यक्तीला मदत करण्याची जबाबदारी कराराच्या माध्यमातून म्हणजेच कायद्याच्या माध्यमातून ज्या कोणा व्यक्तीवरती टाकली गेलेली असेल आणि ती जबाबदारी टाकली गेलेली असताना ती जबाबदारी पार पाडण्याचं एखादा व्यक्ती हे इच्छापूर्वक जाणीवपूर्वक जर टाळत असेल तर तो 491 खाली गुन्हेगार ठरतो आणि मग त्याला हे 3 महिन्यापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीची कारावासाची शिक्षा किंवा 200 रुपयापर्यंतचा द्रव्यदंड किंवा दोन्ही स्वरूपाची शिक्षा जी आहे ती होईल. हे 491च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या चॅप्टर मधला शेवटचा सेक्शन की ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट टू सर्व ऍट डिस्टंट प्लेस टू विच सर्वंट इज कन्वेड ऍट मास्टर्स एक्सपेन्सेस. म्हणजे जेथे कर्मचाऱ्याला मालकाच्या खर्चाने नेण्यात येतं त्या दूरच्या ठिकाणी काम करण्याच्या कराराचा जर त्याने भंग केला तर तो भंगासाठीची शिक्षा ही 492 मध्ये सांगितली होती. पण हा 1925चा जो कायदा केला वर्क्समन्स ब्रीच ऑफ कॉन्ट्रॅक्ट रिपिलिंग ऍक्ट 1925 तर तो कायदा त्याच्या माध्यमातून हे सेक्शन 492 आयपीसी मधून डिलीट केलं आणि त्या संदर्भातली तरतूद स्पेशल तरतूद ही 1925च्या कायद्यामध्ये जी आहे ती बघायला मिळेल. अशा पद्धतीचा हा चॅप्टर 19 जो आहे तो या ठिकाणी आपल्याला ह्या 3 सेक्शनच्या माध्यमातून समजून घेत असताना सेक्शन 490 आणि 492 1925चा कर्मचाऱ्यांचा करार भंग निरसन अधिनियम जो आहे त्याच्या अंतर्गत रिपील केलेले बघायला मिळतात. चॅप्टर 19 मध्ये फक्त एकच सेक्शन जे आहे ते 491 असलेलं आपल्याला बघायला मिळतं. अशा पद्धतीने आयपीसीच्या अंतर्गत चर्चा करत असताना आतापर्यंत आपण 19 चॅप्टर हे विचारात घेतले. आता आयपीसीच्या अंतर्गतला पुढचा जो काही चॅप्टर आहे चॅप्टर 20 हा मॅरेजच्या संदर्भात असणारे गुन्हे
त्या संदर्भात बोलताना आपल्याला बघायला मिळतो. बघा चॅप्टर 20 जे शीर्षक आहे की ते ऑफ ऑफेन्सेस रिलेटिंग टू मॅरेज आणि त्याच्यामध्ये सेक्शन 493 ते 498 इथपर्यंतच्या तरतुदी त्या असलेल्या ज्या आहेत त्या बघायला मिळतात. मग त्यानंतर पुन्हा चॅप्टर तुमचा येतो 498A, मग त्याला 21 हा चॅप्टर वगैरे म्हणता येईल. त्यानंतर चॅप्टर 22 तुमचा डिफेमेशनच्या संदर्भात बघायला मिळेल. आणि मग नंतर शेवटचा चॅप्टर 23 जो आहे तो तुमचा क्रिमिनल इंटिमिडेशन वगैरे जे आहेत मला वाटतं 502 पासून 511 पर्यंत वगैरेचे जे काही सेक्शन्स आहेत तर ते त्या अनुषंगाने असू शकतील. तर त्यांची पुढे चर्चा आपल्याला ती नंतर विचारात घ्यायची आहे. तर आता हा चॅप्टर 20 जो विवाह संदर्भात असणारे जे काही अपराध किंवा गुन्हे आहेत त्या अनुषंगाने विचारात घ्यायचा. म्हणजे 493 ते 498 एवढे सेक्शन्स हे विवाहाच्या संदर्भात कशा स्वरूपाचे गुन्हे असू शकतात किंवा ते गुन्हे कशा पद्धतीने घडतात आणि त्या गुन्ह्यासाठीची शिक्षा ही ह्या चॅप्टर 20च्या अंतर्गत आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तर काय ते गुन्हे आहेत किंवा कशा पद्धतीचे गुन्हे असू शकतात ते आता वन बाय वन आपण या ठिकाणी बघूया. सेक्शन 493 बघा. कोहॅबिटेशन कॉज बाय ए मॅन डिसिटफुली इंड्युसिंग ए बिलीफ ऑफ लॉफुल मॅरेज. आता 493च्या माध्यमातून विवाहाच्या संदर्भात हा गुन्हा सांगताना या ठिकाणी जे म्हटलं की एखाद्या पुरुषाने कायदेशीर विवाह झाल्याचा समज लबाडीने निर्माण करून दाम्पत्य भावाने सहवास घडून आणणं. म्हणजे कायदेशीर विवाह झालेला नसतो पण एखादा पुरुष जो आहे तो असं भासवतो की लबाडीने तसं भासवतो की आपला कायदेशीर विवाह झालेला आहे आणि मग त्या अनुषंगाने पती पत्नी ज्या पद्धतीने वगैरे राहतात त्या पद्धतीने तो सहवास जर घडून आणत असेल म्हणजे पती पत्नीने एकत्र राहणं म्हणजे ते कायद्याच्या माध्यमातून काय म्हटलं गेलं ते कायद्याने त्याला पती पत्नी म्हणून राहणं म्हणजे ज्यांचं लग्न झालेलं आहे ते त्यांनी पती पत्नी म्हणून राहणं याला कायद्याने मान्यता दिलेली आहे. पण असं नसताना जर तो त्या ठिकाणी भासवत असेल एखादा पुरुष की ज्या आहे कायदेशीर आपला विवाह झालेला आहे म्हणजे तो कायदेशीर विवाह झालेला नसतो तरी तो त्या ठिकाणी तसं भासवतो आणि दाम्पत्य भावनेने तो जर सहवास घडून आणतो कोहॅबिटेशन म्हणजे तो सहवास दाम्पत्य भावनेने सहवास घडून आणत असेल तर तो 493 खाली गुन्हा ठरतो. कशा पद्धतीचा बघा. एव्हरी मॅन हा गुन्हा कोण करतोय पुरुष करतोय स्त्री याच्यामध्ये अपराधी नाही हा गुन्हा कोण करतोय पुरुष करतोय. एव्हरी मॅन who by deceit causes any woman who is not lawfully married to him to believe that she is lawfully married to him and to cohabit or have sexual intercourse with him in that belief shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 10 years and shall also be liable to fine. म्हणजे जी स्त्री आपल्याशी कायदेशीरपणे विवाहबद्ध झालेली नाही किंवा तिचा आपल्याशी ती कायदेशीरपणे विवाहबद्ध झालेली आहे असा लबाडीने जर समज जर तो करून देत असेल आणि तशा समजुतीने तिला स्वतःबरोबर दाम्पत्य भावनेने राहण्यास किंवा लैंगिक संभोग करण्यास जो पुरुष भाग पाडतो तर असा पुरुष हा 493 खाली गुन्हेगार ठरतो आणि त्याला 10 वर्षापर्यंत असू शकेल इतक्या मुदतीची कारावासाची शिक्षा जी आहे ती होईल आणि द्रव्यदंड सुद्धा जो आहे तो होईल. म्हणजे आता तुम्ही काही चित्रपट किंवा मालिका जर बघत असाल तर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला समजा एखादी स्त्री आहे आणि मग तिचा अपघात वगैरे झाला आणि मग तिची मेमरी लॉस झाली आणि मग मेमरी लॉस झाल्यानंतर एखादा पुरुष तिचा गैरफायदा घेताना वगैरे त्या ठिकाणी बघतो. मग तिला त्या ठिकाणी भासवतो की बाबा तू अगोदर माझी पत्नी होती आणि मग आपण अशा अशा पद्धतीने पती पत्नी म्हणून राहत होतो. अशा काही मालिकांमध्ये किंवा चित्रपटामध्ये तुम्हाला ती उदाहरणं वगैरे बघायला मिळतात. तर तो 493च्या खाली गुन्हा असलेला बघायला मिळतो. म्हणजे कायदेशीर पद्धतीने लग्न झालेलं नसताना आपलं कायदेशीर लग्न झालेलं आहे असं त्या स्त्रीला जो पुरुष भासवतो आणि तिच्याबरोबर तो सहवास करतो तिला दाम्पत्य भावनेने राहण्यास भाग पाडतो तर हा 493 खाली गुन्हा ठरतो आणि अशा गुन्ह्याला 10 वर्षापर्यंतचा कारावास आणि द्रव्यदंड अशा दोन्ही स्वरूपाची शिक्षा जी आहे ती होईल हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर सेक्शन 494 बघा. मॅरिंग अगेन ड्युरिंग लाईफ टाईम ऑफ हजबंड ऑर वाईफ. आता हा 494 जो आहे तर 494च्या माध्यमातून जो गुन्हा सांगितला ना त्याला बायगॅमी असं म्हणतात ना. बायगॅमी. मग बायगॅमीचा अर्थ काय दुसऱ्यांदा लग्न करणं म्हणजे पहिलं लग्न अस्तित्वात असताना
म्हणजे पती किंवा पत्नी हयात असतानाच्या काळात पुन्हा विवाह करणं त्याला बायगॅमी असं म्हणतात. दुसऱ्यांदा लग्न करणं. दुसरं लग्न करण्याचा अधिकार आहे, पण कधी? पहिला पती किंवा पहिली पत्नी ही हयात नसताना दुसरं लग्न तुम्ही करू शकता. बरं ते हयात जरी असली, पण तिची जोपर्यंत म्हणजे त्याची किंवा तिच्याशी फारकत झालेली नसेल, तर त्यावेळेला तुम्हाला दुसरं लग्न करता येत नाही. मग ते हयात असताना जर तुम्ही फारकत वगैरे झालेली असेल, तर दुसरं लग्न करू शकता. पण पहिलं लग्न अस्तित्वात असताना दुसरी पत्नी किंवा दुसरा पती करणं 494 ने गुन्हा मानला. म्हणून म्हटलं मॅरिंग अगेन ड्युरिंग लाईफ टाईम ऑफ हजबंड ऑर वाईफ. पती किंवा पत्नी हयात असतानाच्या काळात पुन्हा विवाह करणं म्हणजे तो पहिला विवाह जिवंत असताना. म्हणजे आता डिव्होर्स झालाय, मग पती आणि पत्नी विभक्त झाले आणि मग पुन्हा लग्न केलं. मग 494 खाली गुन्हा का? तर तो 494 खाली गुन्हा ठरत नाही. म्हणजे जोपर्यंत विवाह विच्छेद होत नाही, जोपर्यंत डिसोल्युशन ऑफ मॅरेज, डिव्होर्स होत नाही, तोपर्यंत जर या व्यक्तीने पहिलं विवाह अस्तित्वात असताना, पहिला लग्न अस्तित्वात असताना जर दुसरं लग्न वगैरे ते मग स्त्रीने करू अथवा त्या पुरुषाने करू, 494 खाली तो गुन्हा ठरतो. बघा, whoever having a husband or wife living marriage in any case in which such marriage is void by reason of its taking place during the life of such husband or wife shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 7 years and shall also be liable to fine. 494 तुम्हाला असं म्हणतं, पती किंवा पत्नी जिवंत असताना, आता जिवंत असताना आपण कायद्याचे अभ्यासक आहोत, कायद्याचे विद्यार्थी आहोत. मग त्या अनुषंगाने पहिली पत्नी जिवंत असताना किंवा पहिला पती जिवंत असताना याचा अर्थ या ठिकाणी असा घेतला जातो, की जोपर्यंत त्यांच्यात विवाह संबंध कायम आहेत, तोपर्यंत जिवंत असताना असा घ्यायचा आहे. आता त्यांचा घटस्फोट झाला म्हणजे संबंधच नाही त्यांचा, की तो एकमेकाचे पती-पत्नी म्हणून. ज्या क्षणाला घटस्फोट झाला, काडीमोड झाली, त्या क्षणाला त्यांचा पती-पत्नी म्हणून अस्तित्व संपलं. आणि म्हणून या ठिकाणी हे लक्षात घ्यायचंय, की पती किंवा पत्नी जिवंत असताना जो कोणी विवाह करील किंवा असा विवाह अशा पतीच्या किंवा पत्नीच्या हयातीत झाला, या कारणामुळे तो रद्द-बातल असेल, म्हणजेच ज्याला आपण व्हॉइड असं म्हणतो. तर त्या व्यक्तीला एक 7 वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा आणि द्रव्यदंड अशा दोन्ही स्वरूपाची शिक्षा जी आहे ती त्या व्यक्तीला होऊ शकते. आता 494 च्या माध्यमातून ही बायगॅमी म्हणजे पहिलं पती किंवा पत्नी जिवंत असताना दुसरं लग्न करणं, याला बायगॅमी असं म्हटलं जातं आणि त्याला प्रतिबंध हा 454 च्या माध्यमातून केला. आणि जो कोणी करत असेल, तर त्याला 7 वर्षाची शिक्षा आणि द्रव्यदंड सांगितला. आता हे सांगत असताना याला काही अपवाद दिलेत. अपवाद काय सांगितलं बघा. "धिस सेक्शन डज नॉट एक्सटेंड टू एनी पर्सन whose marriage with such husband or wife has been declared void by a court of competent jurisdiction." बघा, आता हे सेक्शन कोणाला लागू होणार नाही? म्हणजे ज्या घटस्फोटाच्या संदर्भात आपण चर्चा करत होतो ना, त्या अनुषंगाने. "धिस सेक्शन डज नॉट एक्सटेंड टू एनी पर्सन whose marriage with such husband or wife has been declared void by a court of competent jurisdiction." मग अशा पती आणि पत्नीमधलं लग्न जर हे न्यायालयाने अवैध ठरवलं असेल, तर अशा पती आणि पत्नीच्या संदर्भात ते पती आणि पत्नी जिवंत असताना जर त्याने दुसरं लग्न केलं, तर त्याला सेक्शन 494 जे आहे ते लागू होणार नाही. कारण त्यांचा पहिलाच विवाह हा अवैध स्वरूपाचा होता. तो व्हॉइड होता. म्हणजे पहिला विवाह जर वैध असेल आणि तो विवाह जर अस्तित्वात असेल आणि असा पहिला वैध विवाह अस्तित्वात असताना जर दुसरं लग्न केलं, तर तो गुन्हा ठरतोय. आता जर पहिलाच विवाह हा अवैध असेल आणि मग जर दुसरं लग्न केलं, तर तो 494 खाली गुन्हा ठरणार नाही. पुन्हा पुढे सांगताना म्हटलं, "नॉर टू एनी पर्सन हू कॉन्ट्रॅक्ट्स अ मॅरेज ड्युरिंग द लाईफ ऑफ फॉर्मर हजबंड ऑर वाईफ, इफ सच हजबंड ऑर वाईफ ॲट द टाईम ऑफ द सबसिक्वेंट मॅरेज शाल हॅव बीन continually absent from such person for the space of 7 years and shall not have been heard of by such person as being alive within that time, provided the person contracting such subsequent marriage shall, before such marriage takes place, inform the person with whom such marriage is contracted for the real state of facts so far as the same are within his or her knowledge." आता दुसरा एक अपवाद सांगितला गेला. दुसरा अपवाद काय सांगितला गेला, की पहिलं लग्न अस्तित्वात आहे आणि पहिलं लग्न अस्तित्वात असताना त्या व्यक्तीने दुसऱ्या लग्नाचा करार हा दुसऱ्या व्यक्तीबरोबर केला आणि त्या दुसऱ्या व्यक्तीला त्याने सांगितलं, की "बाबा माझं जे काही पहिलं लग्न झालेलं आहे, मग माझा पहिला पती किंवा तो पती म्हणत असेल, की माझी पहिली पत्नी हे 7 वर्ष झालेत. 7 वर्षापासून ती अननोन आहे. म्हणजे ते त्याच व्हेअर अबाउट्स
ज्या आहेत त्या पतीविषयी किंवा पत्नीविषयी त्याला त्या ठिकाणी माहितीच नाहीत, किंवा त्या 7 वर्षामध्ये असं गृहीत धरलं जातं की ती मृत पावलेली आहे. असं जर असेल आणि मग जर त्याने ते 7 वर्षानंतर जर तो कॉन्ट्रॅक्ट केलेला असेल दुसरा लग्न करण्याचा, तर त्यालाही हे तुमचं सेक्शन 494 जे आहे ते लागू होणार नाही. म्हणजे 494 ला 2 अपवाद तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. पहिला अपवाद काय होता, की त्या ठिकाणी ते तुम्हाला म्हटलं, की जर पहिलं लग्न जर अवैध स्वरूपाचं असेल, तर त्याला लॉफुल लग्न म्हणता येणार नाही, लॉफुल मॅरेज म्हणता येणार नाही. आणि दुसरं, की 7 वर्षापर्यंत पती किंवा पत्नी हे जर अननोन असतील, म्हणजे ते हरवलेले असतील, सापडत नसतील, किंवा त्या ठिकाणी 7 वर्षामध्ये असा समज निर्माण झाला, की ते आता हयातच नाहीयेत. मग असं असताना जर एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीबरोबर, म्हणजे पहिलं लग्न काय डिव्होर्स वगैरे झालेलं नाहीये. फक्त तो व्यक्ती पती किंवा पत्नी काय आहे, 7 वर्षापर्यंत अननोन आहे, माहितीच नाही, गायब झालाय. आणि मग त्याची धारणा अशी त्या ठिकाणी होती, की तो व्यक्ती मृत पावलाय म्हणून. मग असं असताना जर दुसऱ्या व्यक्तीबरोबर त्या लग्नाचा करार वगैरे जर केला गेला असेल, तर तो 494 खाली गुन्हा ठरत नाही. म्हणजे असे 2 अपवाद तुम्हाला 494च्या अंतर्गत जे आहे ते लक्षात घ्यायचे आहेत. तर 493 ने तुम्हाला कायदेशीर पती नसताना कायदेशीर विवाह झालेला असा भासून त्या स्त्रीला कोहॅबिट करणं हा गुन्हा मानला. आणि 494 ने पती किंवा पत्नी हयात असतानाच्या काळात पुन्हा विवाह करणं हा गुन्हा मानलेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे हे दोन्ही सेक्शन विवाह संदर्भातच्या गुन्ह्यांच्या संदर्भात बोलताना आपल्याला दिसून येतात. त्यानंतर आता पुढचं सेक्शन बघा, 495. सेम ऑफेन्स विथ कन्सिलमेंट ऑफ फॉर्मर मॅरेज फ्रॉम पर्सन विथ हुम सबसिक्वेंट मॅरेज इज कॉन्ट्रॅक्टेड. आता 495च्या माध्यमातून कोणता गुन्हा मानला? ज्या व्यक्तीबरोबर नंतरचा विवाह झाला असेल, तिच्यापासून पूर्वीच्या विवाहाची वस्तुस्थिती लपवल्याने तोच अपराध घडतो. कोणता अपराध घडतो? जो 494 मध्ये सांगितला. म्हणजे ज्या व्यक्तीबरोबर दुसरा विवाह झाला आणि त्या व्यक्तीला, म्हणजे जिच्याबरोबर दुसरा विवाह केला ज्या व्यक्तीबरोबर, त्या व्यक्तीला पूर्वी लग्न झालेलं आहे, आपलं पूर्व लग्न झालेलं आहे, हे जर सांगितलेलं नसेल किंवा त्याची वस्तुस्थिती जर लपवली असेल, तर त्याने 454 मध्ये सांगितलेला गुन्हा केला असा त्याचा अर्थ होतो. हे सांगताना म्हटलं, whoever commits the offense defined in the last preceding section having concealed from the person with whom the subsequent marriage is contracted the fact of the former marriage shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 10 years and shall also be liable to fine. सेक्शन 495 तुम्हाला असं म्हणतं, जो कोणी नंतरचा विवाह ज्या व्यक्तीबरोबर झाला आहे, त्या व्यक्तीपासून पूर्वीच्या विवाहाची वस्तुस्थिती लपवून त्याद्वारे 494 सेक्शन मध्ये सांगितलं व्याख्या करण्यात आलेला अपराध जर करील, तर अशा अपराधाबद्दल त्या व्यक्तीला 495 खाली 10 वर्षापर्यंतच्या कारावासाची शिक्षा ही होऊ शकते आणि द्रव्यदंड अशा दोन्ही स्वरूपाची शिक्षा त्या व्यक्तीला होईल. हे 495च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. आता यानंतर पुढे 496 या सेक्शनकडे आपण जाऊया. 496 मध्ये म्हटलं, मॅरेज सेरेमनी फ्रॉडुलंटली गॉन थ्रू विदाऊट लॉफुल मॅरेज. 496 काय म्हणतं? कायदेशीर विवाह न करता कपटीपणाने आपला विवाह संस्कार करून घेणं. कायदेशीर पद्धतीने न करता कपटीपणानं फसगत करून अशा पद्धतीचा विवाह करणं हा 496 ने गुन्हा मानला. म्हणजे मॅरेज सेरेमनी, मग मॅरेज सेरेमनी म्हणजे विवाहाचा जो काही संस्कार असतो, तो हा संस्कार काय करणं, कशा पद्धतीने करणं? कपटीपणानं करून घेणं. म्हणजे कायदेशीर विवाह न करता विवाहाचा संस्कार कपटीपणानं करून घेणं, म्हणजे खोट्या पद्धतीने ते भासवणं की आपलं लग्न झालेलं आहे, किंवा तो संस्कार तशा पद्धतीने भासवणं. कायद्याच्या माध्यमातून सांगितलं गेलं की बाबा त्या त्या धर्माचा विवाह हा कायदेशीर कोणत्या सेरेमनी परफॉर्म केल्या म्हणजे तो पूर्ण होईल. आता हिंदू धर्मामध्ये सप्तपदी ज्याला म्हटलं जातं, की ती अत्यावश्यक गोष्ट आहे लग्न करण्याच्या अनुषंगाने. मग जैन असेल, शीख असेल, बुद्धिस्ट असतील, तर हे सुद्धा हिंदू धर्मामध्ये मोडतात. पण मग जैन धर्माच्या, शीख धर्माच्या, बौद्ध धर्माच्या पद्धतीने विवाहाच्या संदर्भात जे काही सेरेमनी आहेत, तर ते रेकग्नाइज केले गेलेले आहेत. मग ते सप्तपदी हा जरी हिंदू धर्माचा अत्यावश्यक भाग असला, तरी ह्या बाकीच्या धर्मांमध्ये त्यांच्या त्यांच्या अनुषंगाने हे विवाह जे आहेत ते पार पाडले जातात. तर तो विवाह संस्कार त्या ठिकाणी कायदेशीर पद्धतीने तो विचारात घेतला जातो. मग याच्या व्यतिरिक्त जो कायद्याला मान्य नाहीये अशा पद्धतीचा संस्कार जर त्या ठिकाणी तो विवाहाच्या संदर्भात करून घेतला असेल, तर तो 496च्या अंतर्गत गुन्हा ठरतो. कशा पद्धतीने बघा, whoever
dishonestly or with a fraudulent intention goes through the ceremony of being married, knowing that he is not thereby lawfully married, shall be punished with imprisonment of either description for a term which may extend to 7 years and shall also be liable to fine. 496 च्या माध्यमातून जे म्हटलं की अप्रामाणिकपणानं किंवा कपटपूर्ण उद्देशानं जर कोणी स्वतःच्या बाबतीत विवाहबद्ध होण्याचा संस्कार करून घेतला आणि त्याद्वारे आपण कायदेशीरपणे विवाहबद्ध होत नाही याची त्याला जाणीव आहे किंवा ती जाणीव असेल, म्हणजे तो अशा पद्धतीचा विवाहबद्ध होण्याचा संस्कार करून घेतो, पण त्याला हे माहित आहे की आपला अशा पद्धतीचा विवाहबद्ध होण्याचा संस्कार हा कायदेशीर स्वरूपाचा नाहीये, याची त्याला जाणीव पण आहे, याची त्याला पूर्ण कल्पना आहे. असा असताना जर तो तशा पद्धतीचा संस्कार करून घेत असेल तर तो 496 खाली गुन्हा ठरतो आणि त्या गुन्ह्यासाठीची शिक्षा ही 7 वर्षापर्यंत कारावासाची असू शकते आणि द्रव्यदंड अशा दोन्ही स्वरूपाची शिक्षा ही जी आहे त्या व्यक्तीला होईल. हे 496 च्या माध्यमातून जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे. आता हे 496 नंतर सेक्शन 497 आहे आणि 497 मध्ये अडल्टरीच्या संदर्भात बोललं गेलं. मग हे अडल्टरी जे आहे ते ज्याला व्याभिचार असं म्हणतात किंवा परगमन असा त्याचा अर्थ होतो आणि 2018 ला सुप्रीम कोर्टाने या संदर्भामध्ये जजमेंट दिलं आणि ते जजमेंट त्या संदर्भात जे आहे ते विचारात घेणं गरजेचं आहे. मग हे सेक्शन 497 काय म्हणतंय त्या संदर्भात ते जजमेंट काय म्हणतंय याची चर्चा ही आपण पुढच्या लेक्चरला करूया. आज आपण 496 पर्यंतच थांबूया. म्हणजे अडल्टरी हा गुन्हा कशा पद्धतीचा आहे, त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाने कशा पद्धतीचं भाष्य केलं, कोणाला गुन्हेगार मानलं आणि कोण त्याच्यामध्ये वगैरे जे आहे ते येत नाही, याची चर्चा आपल्याला त्या ठिकाणी जी आहे ती त्या अनुषंगाने करता येईल. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबूया. उद्या संध्याकाळी 7 वाजता जे काही लेक्चर होईल ते 497 पासून पुढे असणारे जे काही सेक्शन्स असतील त्याच्या संदर्भात आपण चर्चा करूया. ठीक आहे, आज थांबूया आपण या ठिकाणी.